हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कपकेक। त्यासाठी लागणारे साहित्य 2 अंडी, 1 वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी दूध, 2 चमचे तेल, 1 चमचा तुटी फुटी, 1 चमचा बेकिंग पावडर, चवीनुसार मीठ आणि व्हॅनिला एसेन्स। चला आता कपकेकची तयारी करूयात। 2 अंडी घ्यायची फोडून, बीटरने बीट करायचं। यामध्ये आता थोडी पिठी साखर टाकायची। जास्त एकदम टाकायची नाही, थोडी टाकायची। आता परत थोडी राहिलेली पिठी साखर सगळी टाकायची यात। परत एकदा बीट करून घ्यायचं। अंडी आणि साखर फेटून झालंय, 5 मिनिटांनी त्यामध्ये आता मैदा टाकूयात। हे साईडला ठेवूयात। मैदा टाकूयात, यामध्ये मैदा टाकून घेऊयात। थोडासा टाकायचा आणि अगदी अलगदपणे मिक्स करायचा। लागलं असं टाकायचं। मैदा टाकून झालेला आहे, त्यामध्ये तेल, दूध, त्यामध्ये आता बेकिंग पावडर 1 चमचा, मीठ अगदी थोडंसं टाकायचं, कारण की गोड पदार्थाला मीठ बॅलन्स करते। हे सगळं एकत्र करायचं। कपकेकचं बॅटर आता तयार झाले आहे, त्यामध्ये चेरी घालूयात थोडीशी।
बॅटर आता मोल्डमध्ये ओतून घेतले आहे. त्यावरून चेरी थोडीशी टाकूयात. चेरी टाकून झाली आहे. आता ओव्हनमध्ये आपण ठेवूयात. केक बेक करायसाठी ओव्हनमध्ये ठेवूयात 10 मिनिटं. कपकेक आता ओव्हनमध्ये 10 मिनिटासाठी बेक करायला ठेवले आहेत. 10 मिनिटांनी कपकेक बाहेर काढायचे. तयार झालेत आपले कपकेक. आता आपण बाहेर काढूयात. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.